जय महाराष्ट्र. कोकण साद लाईव्ह याच्या 12व्या वर्धापन दिनी येथे उपस्थित असलेले नकुलजी पारसेकर, मोहनजी होडावडेकर तसेच सर्व कोकण साद लाईव्हची संपूर्ण टीम आणि ज्यांच्या खांद्यावर आज कोकण साद लाईव्हची धुरा आहे ते आमचे संदीप देसाई. आणि आत्ता नवीनच कोकण सादने हॅलो सिंधुदुर्ग म्हणून जे चॅनल नवीन चालू केलेलं आहे ते आमचे सागर चव्हाण, आमचे वैभववाडीचे श्रीधर साळुंके, उमेश बुचडे आणि हे सर्वच सावंत, कणकवलीचे आमचे सावंत आणि या सर्वच मंडळी, बागवे असतील, हे सर्व म्हणजे मी खरोखर या सर्वांचा मनापासून अभिनंदन करतो. कारण या चॅनलची सुरुवात सिंधुदुर्ग लाईव्हपासून म्हणजे पहिल्या दिवसापासून मी या चॅनलच्या सुरुवातीला मी बरोबर आहे. त्यांचा पूर्ण आलेख मी पाहिलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे यांनी प्रगती केलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निर्भीडपणे पत्रकारिता करतायत. आज शहरामध्ये पत्रकारिता करणं अतिशय सोपं असतं, पण ग्रामीण भागामध्ये त्या भागातल्या नेत्यांचं, त्या भागातल्या लोकांचा कल सर्व सांभाळून आणि त्या दुर्गम भागामध्ये जाऊन त्या भागातल्या अडीअडचणींना वाचा फोडण्याचं जे काम सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून करतायत ते अतिशय खरोखरच फारच म्हणजे सिंधुदुर्गाचा अतिशय चांगल्या प्रकारे असं म्हणावं लागेल की म्हणजे मागे संदीप देसाईंना मी पाहिलं होतं ज्यावेळेला खरी हत्तींची जी दोडामार्गमध्ये शेतकऱ्यांच्या तोंडातला घास ज्या पद्धतीने सगळी बागा उद्ध्वस्त होत होत्या त्यावेळेला आवाज उठवण्याची जी गरज होती, म्हणजे कोविडमधून मला वाटतं संदीपजी त्यावेळेला आपण बाहेर पडत होतो त्यावेळेची ती सुरुवात होती. मग त्यावेळेला ज्या पद्धतीने त्यांनी आवाज उठवला या चॅनलने, म्हणजे खरा सिंधुदुर्गातल्या जनतेचा आवाज जर कोण उठवत असेल तर ते कोकण सादची ही सर्व टीम ही उठवते आणि त्यांना न्याय द्यायचं काम हे कोकण सादच्या माध्यमातून होतं आहे. आज बऱ्याच गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करताय. कृषी शेतीविषयक आपण काम केलेलं आहे. पर्यटनमध्ये काम करण्याची आपल्याला गरज आहे. आपला हा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. आज पाटणकर साहेब इथे आहेत, जरी ते रिटायर झाले असले तरी ते आपल्याला बरीच मदत करू शकतात या जिल्ह्याला. आपल्या जिल्ह्यामधली अशी बरीच मंडळी आहेत जी आपल्या कोकण सादच्या माध्यमातून आपल्या जवळ येत आहेत आणि या सिंधुदुर्गाच्या कामासाठी, विकासासाठी प्राधान्याने पुढे येत आहेत. हे अतिशय खरोखरच चांगली गोष्ट आहे. आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे आपण पाहतो तो आज पत्रकारितेचा जो आपण स्तंभ म्हणून जो सगळीकडे नेहमीच उल्लेख करतो, पण तो निर्भीडपणे जो आज काम करायची जी पद्धत आहे ती या कोकण सादच्या टीममध्ये आहे. ग्रामीण भागामध्ये खेडोपाड्यावर जाऊन त्या भागातल्या तिथे होत असलेल्या कुठले अन्याय होत असेल किंवा कोणाची चांगलं काही विकासाची कामं करत असतील तर त्यांना प्रोत्साहन द्यायचं, अन्याय होत असेल तिथे वाचा फोडायचं, हे जे काम ही सर्व टीम करते हे अतिशय उल्लेखनीय आहे. मी संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. तसंच आपण यापुढे पर्यटनमधून सुद्धा काम करा. मला वाटतं आपल्या कोकणामध्ये सिंगापूरच्या धर्तीवरती आंबोलीमध्ये केसरी गावात एक KSR ॲक्वेरियम म्हणून एक मोठं अतिशय चांगलं पर्यटन स्थळ पर्यटन उभं राहतं आहे. म्हणजे सिंगापूरमध्ये जर जायचं असेल तर आपण नेहमीच पाहतो की तो
सँटोसा आयलंड आणि युनिव्हर्सल स्टुडिओ आणि तिथला ॲक्वेरियम, दवळीकर साहेब बरोबर ना, तर हे आपण तिथे सर्वजण जातात. पण त्याच्यापेक्षा चांगलं आपल्या इथे ॲक्वेरियम झालेलं आहे, जे KSRने आणलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे माझे जवळचे मित्र, माझे मोठे बंधू, आदरणीय प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण साहेबांनी ही इथे पर्यटनाला चालना द्यायची सुरुवात केलेली आहे. आणि अतिशय चांगल्या प्रकारे तिथे संपूर्ण जगातल्या सगळ्या जातीचे मासे, तसेच वेगवेगळे बर्ड सेंच्युरी, काईट गार्डन, असे वेगवेगळे जे आहे आणि ते आणलेलं आहे. आणि या जिल्ह्यातल्या मुलांसाठी, शाळांसाठी त्यांनी फ्री आठवड्यातून एक दिवस ठेवलेला आहे तिथे, जेणेकरून आपल्या जिल्ह्याला त्या सर्वाचा लाभ घेता हवा. अशा प्रकारे जी पर्यटनामधून जी चालना देत आहेत, आपल्याला केरळच्या धर्तीवरती आपण इथे पर्यटन केलं पाहिजे. आज पर्यटन उद्योगाला जास्तीत जास्त आपण चालना दिली पाहिजे. सर्वात मोठं म्हणजे साहेब, तुमच्या गोव्यापेक्षा चांगले सरस असे समुद्रकिनारे आमच्याकडे आहेत. आणि सर्वात मोठा समुद्रकिनारा आम्हाला लाभलेला आहे. व्हाईट सँडचे चांगले बीचेस आहेत, पण ते डेव्हलप होणं गरजेचं आहे. आपोआप तिथल्या प्रत्येक गावातल्या लोकांच्या हाताला रोजगार मिळेल, काम मिळेल, व्यवसाय उभे राहतील. बॅकवॉटर म्हणाल तर केरळपेक्षा चांगलं आमचं बॅकवॉटर आहे. आज जवळजवळ 45 किलोमीटरचा बॅकवॉटरचा आपल्याकडे आहे. विजयदुर्गपासून सौंदाळ्याची खाडी आहे, तर इकडे तुमची कर्ली कालावलची खाडी आहे. ह्या जर डेव्हलप केल्या तर हा जिल्हा स्वयंरोजगार आणि स्वयंसमृद्ध होऊ शकतो. याचा कोणावरती अवलंबून राहायची आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला गरज लागणार नाही. आणि मला वाटतं त्यासाठी आपण कोकण साथच्या माध्यमातून आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा, जेणेकरून या जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला आपला फायदा मिळेल आणि त्यातून त्यांना एक नवीन व्यवसायाचं मार्गदर्शनही आपल्याकडनं मिळेल. मी पुन्हा एकदा आज आपल्या वर्धापन दिनाबद्दल तुमच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो. संदीप देसाई साहेबांचंही मनापासून अभिनंदन करतो. तसेच आमचे सागर चव्हाण जे नवीन चॅनल चालू करत आहेत हॅलो सिंधुदुर्ग, त्याबद्दल त्यांनाही शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण दिलेल्या या शुभेच्छांसाठी